अत्यंत भारावलेलं असं हे सगळं वातावरण सध्या दुर्गराज रायगडावर दिसून येते. आज शिवराज्याभिषेक दिन सोहळा होतोय. 348 व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आज रायगडावर अशा प्रकारे मोठ्या संख्येनं शिवभक्त दाखल झालेले आहेत. गेल्या 2 वर्षांमध्ये कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे शिवराज्याभिषेक दिनाच्या सोहळ्याला शिवभक्तांना हजेरी लावता आलेली नव्हती. यंदा मात्र राज्यात अद्याप तरी कोरोनाच्या निर्बंधांमधून सूट देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे हजारो शिवभक्त आता रायगडावर दाखल झाले. मोठ्या संख्येनं शिवभक्त अजूनही दाखल होत आहेत. शिवाजी महाराजांच्या जयघोषांनी रायगड आता दुमदुमला. तर शिवराज्याभिषेक सोहळ्याला पूर्वसंध्येला किल्ले रायगडावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती आणि किल्ले रायगड त्यामुळे प्रकाशानं उजळून न्हाऊन निघाला होता. फटाक्यांची आतषबाजी या ठिकाणी करण्यात आली. रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहण्यासाठी आपण पाहतोय मोठ्या संख्येनं शिवभक्त कशा प्रकारे आलेला त्याची ही दृश्य. खर तर आपण पाहतो नगारखाना परिसरातली दृश्य आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या संख्येनं मावळे दाखल झालेले आहेत. एकूणच आपण पाहतोय की गेल्या 2 वर्षापासून या मावळ्यांना रायगडावर येता आलं नाही कारण कोरोनाचा त्या ठिकाणी आपण पाहतो की प्रसार होता आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की 2 वर्षानंतर हे सर्व जे मावळे आहेत मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांच्यामध्ये कशा प्रकारचा उत्साह आहे आपण जाणून घेऊयात. मला सांग की 2 वर्षानंतर कशा प्रकारचा उत्साह आहे. तर इथे सर्व शिव आपले शिवभक्त जमलेले आहेत. तर सगळ्यांना एकदम मजा येत आहे कारण की 2 वर्ष आम्ही घरात बसून होतो. आम्हाला रायगडावर यायला जमलं नाही पण आज आलोय आणि तुम्ही पाहू शकता जल्लोष. शिवभक्त एकदम पेटून उठलेत आणि मस्त प्रकारे आपले शिवराज्याभिषेक चालू आहे. सगळे मजा घेत आहेत आणि तुम्ही पाहताच असाल. एकदम काय सांगशील या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी तू आलेला आहेस. मी समस्त महाराष्ट्रातील जनतेला शिवराज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. 2-3 वर्षापासून कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आम्हाला शिवभक्तांना आनंद साजरा करता आला नाही परंतु महाराष्ट्र शासन व सगळ्या सरकारचं आम्ही अभिनंदन करतो की या वर्षी तो कसा मोठ्या प्रमाणात साजरा आला. रायगडावर आलेले आहेत लाखोंच्या संख्येनं असं आपल्याला म्हणता येईल. एकूणच आपण पाहतोय की शिवभक्तांमध्ये मोठा उत्साह आपल्याला निमित्तानं पाहता येतोय. कॅमेरा मृत्यूचा प्रताप नायक, झी मीडिया, रायगड. अत्यंत उत्साही आणि चैतन्य आणणारं सगळं भारावलेलं वातावरण सध्या रायगडावर आपण पाहतोय. रायगडावर हजारो शिवभक्त आता पोहोचलेले आहेत आणि संभाजीराजेंच्या उपस्थितीत आज हा राज्याभिषेक सोहळा दिन पार पडणार आहे. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे